श्रीराम एजन्सी। आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच, 6.5 इंच बोरवेल खोदून मिळतील। तसेच HDPE पाईप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन व पंप सेट लगेच बसून मिळतील। तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर जाऊन देखील बोरवेल खोदून मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रोप्रायटर आनंद रामदास। संपर्क 9422 38 12 63 किंवा 7720 84 24 63। गेल्या 20 ते 25 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची तीव्र प्रतीक्षा केली जाते। यंदा पाऊस लवकर येणार असल्याचा अंदाज देण्यात आल्यानं शेतकऱ्यांसह सर्वच कामाला लागले। पेरणीसाठी शेती सज्ज असतानाही आता पावसाची तीव्र ओढ बळीराजाला लागून राहिली आहे। आज येईल उद्या येईल असं म्हणता म्हणता जूनची 19 तारीख उजाडली आहे, तरीही पाऊस न आल्यानं राज्यात पेरण्या खोळंबल्या आहेत। आता हवामान विभागानं अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे। नैऋत्य मान्सून महाराष्ट्रात दाखल होऊन जवळपास 10 दिवसांपेक्षा अधिक कालावधी झालाय। या 10 दिवसात राज्यात कुठेही समाधानकारक पाऊस झालेला नाहीये। मात्र आता मान्सूननं गती घेतली आहे। त्यामुळेच नैऋत्य मान्सूननं गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहारच्या काही भागात पुढे सरकलाय। दरवेळी उत्तर भारतात जाण्यापूर्वी मान्सून हा महाराष्ट्राला चिंब करीत असतो। यंदा मात्र मान्सूननं उत्तर भारत गाठला असून अद्यापही महाराष्ट्र मात्र कोरडच आहे। राज्याला मोठ्या पावसाची गरज असून ती नेमकी कधी पूर्ण होणार याबाबत अद्यापही हवामान विभागानं स्पष्ट माहिती दिलेली नाहीये। त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढून राहिली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।